मित्रांनो, आपली सुरुवात झाली आहे हनुमानचालीसा पासून. म्हणजे शनिवार होता हनुमानचालीसाला मंदिरावर पोळ्यानं मग त्यातून डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तयारी झाला, अंघोळ केली. मी गेलो डायरेक्ट मंदिरात. आज आहे भारत वर्सेस न्यूझीलंड फायनल मॅच. तर प्रार्थनाही देवाकडे भारत जिंकू दे. मग जेवण केलं दुपारी. मग डायरेक्ट आपली लागली मॅचची टॉस. आपण हारलो नेहमीप्रमाणे. न्यूझीलंड जिंकलं. तर आता मॅच कोण जिंकते मला तर माहिती आहे आपणच जिंकतो. टॉस हारतो पण मॅच तर आपण जिंकतो याचा अभिमान आहे आपल्याला. आणि मित्रांनो, मे पर्यंत आपल्या अकाउंटवर आपल्याला 5,000 फॉलोअर्स कंप्लीट करायचे. तुम्ही आजच्या सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मे पर्यंत करून टाका. मग आता फटाक्याचा बंदोबस्त केला आहे. आता शेवटचा लास्ट बॉल तुम्ही बघू शकता. चौका मारून जडेजा चौका मारून आपली मॅच जिंकली. मॅच फायनल जिंकली. आपलं चॅम्पियन ट्रॉफी भारत चॅम्पियन झालेला आहे आपलं. आता मॅच पाहिली. मग डायरेक्ट फोडले मी फटाके 1-2 फटाके फोडले. मग झाड लावलं. बघू शकता झाड लावताना व्हिडिओ काढला 1-2 माझ्या तोंडावर एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता किती आनंद आहे आपल्या पुऱ्या भारतीय 40 करोड लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. आज भारत जिंकला आहे तर तुम्ही बघू शकता. हे तर माहोल आजच्या एवढं